मी शाळेत जेव्हा कबड्डी खेळायचो, कबड्डी खेळताना समोरच्या टीमवर जेव्हा मी राईड केली, समोरच्या फिल्डरांनी साखळीमध्ये मला पकडत असताना मी खाली पडलो. तेव्हा मला पाठीला मार लागला. 5 मिनटं मला चक्कर आल्यासारखं झालं. तेव्हा खूप दुखापत झाली मला. माझं नाव निलेश मराठे, वय माझं 33. मला शाळेपासून कबड्डी खेळायला खूप आवडायचं. 2017पासून मला या त्रासाला सुरुवात झाली. मला असं वाटायचं पाय मुरगळल्यासारखं वाटायचं. पण आमच्या फॅमिली डॉक्टरकडे मी गेलो, त्यांना दाखवलं, त्यांनी गोळ्या दिल्या. 10-12 दिवस तेवढं चांगलं वाटायचं. त्याच्यानंतर परत तोच त्रास परत सुरू व्हायचा. पाय दुखणं, कंबर दुखणं, पाठीत दुखणं. त्यानंतर मी चांगल्या डॉक्टरांना दाखवलं. ते म्हणे पाय बी मुरगळला असेल ना तर चालण्यामध्ये पाय थोडासा वाकडा तिकडं पडला असेल, त्याच्यामुळे साधारण त्रास झाला असेल. परत त्यांनी गोळ्या दिल्या. त्या गोळ्या घेतल्या. परत तेवढ्यापुरतं 10-15 दिवस परत मला बरं वाटायचं. त्याच्यानंतर मग मी स्वतःच माझ्या वडिलांना सांगून आम्ही अनेक शास्त्रांकडे गेलो. मी साहेबराव मराठे, निलेश मराठे जो पेशंट ज्याविषयी आपण मुलाखत घेत आहे तो माझा मुलगा. त्याला अक्षरशः बसून उठणं, चालता येत नव्हतं. गाडीवर बसला त्रास व्हायचा. वर जिना चढताना तो त्याच्या वेदना त्याच्या चेहऱ्यावरून मला दिसत होत्या. त्यामुळे मी एक त्याचा बाप म्हणून मला त्याच्या भावना जेव्हा कळल्या तर तेव्हा मला याच्यावर काहीतरी ॲक्शन घेणं अत्यंत गरजेचं वाटलं. त्याला जो त्रास होत होता तो त्रासाला पूर्ण अनुसरून मला त्याचा अनुभव आहे. तो कुठल्या वेदनेतून गेला या वेदनेतून सोडवण्यासाठी मी 2017मध्ये त्याला इथून लोकल डॉक्टरपासून तर अगदी नाशिकमधले चांगल्यातले चांगले ऑर्थोपेडिक एक्सपर्ट जे आहेत त्या सगळ्या एक्सपर्ट लोकांचा आम्ही सल्ला घेतला. ऑर्थोपेडिक होमिओपॅथी केली, आयुर्वेदिक केलं, फिजिओथेरपी केली. एवढंच नाही, ज्योतिष्य वगैरे सर्व प्रकारचे प्रयोग करून बसल्यानंतर देखील मला शेवटी डॉक्टर अनिकेत शाह यांचं मला एका नाव समजलं. मला जेव्हा अनिकेत शाह सरांनी सांगितलं की AVNचा त्रास आहे. Hello, I'm Dr. Aniket Shah. I'm an orthopedic surgeon practicing in Nashik since last 15 years. Mr. Nilesh Marathe came to me about 1 year back. He had complaints of pain in the hip joint and limp. That is, while walking, he was limping. The blood supply to the femoral head is very minimal and it's through 1 or 2 arterioles. So what happens in AVN, these arterioles get blocked and the blood to the head is stopped or decreased, and then this leads to avascular necrosis of the femoral head. There are multiple causes. Number 1 could be tobacco. It could be either in the form of smoking or chewing. Second reason could be alcohol, drinking excessive alcohol. Third reason could be trauma, history of fall. Fourth reason is idiopathic. There is no reason and that person can have a vascular necrosis of the femoral head. Sixth is sickle cell disease. And the seventh reason could be steroid intake. 50% of the young adults who come to my clinic with complaints of pain in the hip joint have chances of being diagnosed as avascular necrosis of the femoral head. And it really affects their mobility. They are unable to do many of the activities which they would have done had there been no AVN. OSSGROW is a bone cell therapy in which patients with avascular necrosis of the femoral head can be benefited by preservation of their joints and regaining their earlier functions. तर की डॉक्टरांचं म्हणणं होतं की मला असं वाटतं की त्याचं वय 33 वर्ष असल्यामुळे त्याला सेल थेरपी सगळ्यात सोयीची होईल, कारण त्याचं तरुण वय असल्यामुळे सेल थेरपीमध्ये तो सक्सेस होऊ शकतो. ही सेल थेरपी केल्यानंतर ही सेल थेरपी किती सक्सेसफुल होऊ शकते हे याची कल्पना मला, माझ्या मुलाला, आमच्या घरातल्या सगळ्यांना आली. कारण त्याच्या चेहऱ्यावर जे पूर्वीचे हावभाव होते तसे राहिले नाही. कारण त्याला आता पूर्वीसारख्या वेदना होत नाही. तो आरामशीर 4 व्हीलर चालू शकतो, 2 व्हीलर ॲक्टिवासारखी 2 व्हीलर चालू शकतो, या ठिकाणी बसतो वगैरे. या ठिकाणी पहिले मला जिना चढता येत नव्हता, आता मी चांगला जिना चढतो. ते स्कूटर चालवतो. माझी 4 व्हीलर 400-500 किलोमीटर मी स्वतः ड्रायव्हिंग केली तरी मला माझा सर्व त्रास बंद झाला. आता काही त्रास होत नाही मला.
since Nilesh Marathe has taken OSSGROW treatment, and I am very happy to share that he is extremely benefited. He is extremely happy, so am I.